मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. 30 ऑक्टोबर 2019 अतिशय महत्त्वाचा एक शासन निर्णय आलेला आहे. तो शासन निर्णय रास्त दुकानदार यांच्याकरता महत्त्वाचा आहे. राज्यातील रास्त भाव, शिधावाटप, दुकानातून आता स्टेशनरी वस्तू विक्रीची परवानगी ही शासनाकडून देण्यात आलेली आहे. आणि आता रास्त भाव आणि शिधापत्रक दुकानातून आपण स्टेशनरी विकू शकता, त्याबाबतचा हा शासन निर्णय बघा. प्रस्तावना: राज्यातील रास्तभाव दुकानदाराचे उत्पन्न वाढावे यासाठी रास्तभाव दुकानातून सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत वितरित होणाऱ्या वस्तूसह गव्हाच्या विशिष्ट जाती, तांदळाच्या विशिष्ट जाती, खाद्यतेल, पामतेल, कडधान्य, डाळी, गुळ, शेंगदाणे, रवा, मैदा, चणा आणि इत्यादी खुल्या बाजारातील वस्तू, तसेच दूध व दुग्धजन्य पदार्थ, नोगा उत्पादने, प्रमाणित बी बियाणे, कोल्हापूर जिल्हा खादी ग्राम उद्योग संघ यांनी उत्पादित केलेल्या सर्व वस्तू विक्री करण्यास उपयुक्त शासन निर्णयाने परवानगी देण्यात आलेली आहे. आता त्याच धर्तीवर राज्यातील रास्त भाव, शिधावाटप दुकानामध्ये स्टेशनरी वस्तू विक्रीसाठी ठेवण्याची परवानगी सुद्धा देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, रास्त भाव दुकानामध्ये शासनाचं अन्नधान्य तर मिळेलच, त्याचबरोबर आता स्टेशनरीसुद्धा मिळणार आहे. आणि तशा प्रकारे ते ठेवण्यासाठी रास्त भाव दुकानदारांना आता शासनाने अधिकृत परवानगी दिलेली आहे. उपरोक्त वस्तूचे दुकानापर्यंत वितरण व विक्रीपोटी मिळणारे कमिशन याबाबत रास्त भाव दुकानदारांनी संबंधित कंपनीच्या वितरकाशी परस्पर संपर्क साधावा. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा शासन निर्णय होता. या व्हिडिओच्या माध्यमातून तो आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आता रास्त भाव दुकानामध्ये सर्वच बाबी ह्या मिळणार आहेत, तशा प्रकारची मान्यता ही शासनाकडून मिळालेली आहे. धन्यवाद.